सोलापूरमध्ये आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा एकदा एल्गार पुकारणार आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं बार्शी सकल मराठा समाज रस्त्यावर उतरणार आहे. 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या निमित्तानं बार्शी तहसील कार्यालयाबाहेर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. मणिपूर घटना निषेधार्थ नागपुरात पायदळ मार्च काढण्यात आला. यावेळी काँग्रेस महिला आघाडीसह इतर संघटनाही सहभागी झाल्या. व्हरायटी चौक ते संविधान चौकापर्यंत निघालेल्या या मोर्चात नागरिकांनी काळे कपडे घालून सहभाग घेतला. यावेळी काँग्रेसकडून मोदींसह केंद्र सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. संभाजी भिडेंना अटक करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसनं आंदोलन केलंय. जालन्यात जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहरातील अंबड चौफुली भागात भिडेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली गेली. भिडेंना अटक केली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. आदित्य ठाकरेंनी मुंबईमध्ये टेबल टेनिस खेळण्याचा आनंद लुटलाय. वरळीमध्ये मान्सून महोत्सव भरवण्यात आला होता. रोज नवे डाएट, टेन्शन घेऊन आयुष्यच कडू झालंय. नम्मा होमिओपॅथीची औषध गोड आणि मधुमेहला पण देतात तो. नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी. या महोत्सवात शिवसेना ठाकरे गटानं विविध खेळांचं आयोजन केलंय. या महोत्सवाला आदित्य ठाकरे यांनी हजेरी लावत टेबल टेनिस खेळण्याचा आनंद लुटलाय. सोलापूरचे भाजप खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांना जात वैधता प्रमाणपत्र प्रकरणी पडताळणी समितीनं नोटीस बजावली आहे. 2019 लोकसभा निवडणुकीत महास्वामी यांनी बनावट जात प्रमाणपत्र दाखल केल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्या प्रकरणी जात वैधता प्रमाणपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. ठाण्यात झालेल्या उत्तर भारतीयांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भाजपवर हल्लाबोल केला. काँग्रेससोबत खुलेआम गेल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केला. त्यावरच आता भाजपनंही पलटवार केलाय. हिंमत असेल तर लोकसभेला उभे राहा आणि 2 खासदार निवडून आणून दाखवा असं आव्हान मंत्री गिरीश महाजनांनी ठाकरेंना दिलं. भंडाऱ्याची उधळण म्हणजे